नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात सगळे? बरे आहात ना? आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून गवत कुलाळे गवत कुलाळ नावाची एक सुंदर कविता आपल्याला पाहायची आहे. आणि या कवितेचे कवयित्री आहे इंदिरा संत. इंदिरा संत यांच्याबद्दल थोडक्यात सांगायचं म्हणजे स्त्री मनाचा हळुवारपणा व्यक्त करणाऱ्या या कवयित्री आहेत. त्यांनी शेला, मेंदी, मृगजळ, रंगबावरी, बाहुल्या, गर्भरेषी इत्यादी त्यांनी कविता लिहिल्या. त्यांचा कविता संग्रह प्रसिद्ध आहे. त्याचबरोबर गवत फुला, मामाचा वाडा हे बाल कविता संग्रह त्यांचे प्रसिद्ध आहे. तर अशा पद्धतीने इंदिरा संत यांनी या कवितेमध्ये माळावर फुललेल्या गवत फुलाचं वर्णन केलेलं आहे. सुरुवातीला मी कविता एका सुंदर चालीमध्ये तुम्हाला म्हणून दाखवणार आहे आणि मग आपण या कवितेचा भावार्थ पाहणार. मग पुस्तक काढा बरं. काढली पुस्तक, ठीक आहे. बघा नीट आहे. रंग रंगुल्या सान सानुल्या गवत फुला रे गवत फुला असा कसा रे मला लागला सांग तुझा रे तुझा लळा असा कसा रे मला लागला सांग तुझा रे तुझा लळा मित्रांसंगे माळावरती पतंग उडवित फिरताना तुला पाहिले गवतावरती झुलता झुलता हसताना विसरून गेलो पतंग नदीचा विसरून गेलो मित्रांना पाहून तुझला हरपून गेलो अशा तुझा रे रंगकळा असा कसा रे मला लागला सांग तुझा रे तुझा लळा असा कसा रे मला लागला सांग तुझा रे तुझा लळा हिरवी नाजूक रेशीम पाती दोन बाजूला सळसळती निळ निळोळी एक पाकळी पराग पिवळे झगमगती तळी पुन्हा अनुभो जिरवाणी लाल पापळी फुलती रे उन्हा मध्ये हे रंग पाहता भान हरवुनी गेले रे रंग रंगुल्या सान सानुल्या गवत फुला रे गवत फुला असा कसा रे मला लागला सांग तुझा रे तुझा लळा असा कसा रे मला लागला सांग तुझा रे तुझा लळा वारा घेऊन रूप सानुले खेळ खेळतो झोपाळा रात्र ही निवली होऊन म्हणते अंगाईचे गीत तुला मला ही वाटे लहान होऊन तुझ्याहूनही लहान रे तुझ्या संगती सदा राहावे विसरून शाळा घरचा रे असा कसा रे मला लागला सांग तुझा रे तुझा लळा असा कसा रे मला लागला सांग तुझा रे तुझा लळा तुझी गोजरी शिकून भाषा गोष्टी तुझला सांगाव्या तुझे शिकावे खेळ आणखी जादू तुझला शिकवाव्या आभाळाशी हट्ट करावा खाओ खावा तुझ्या सवे तुझे घालून रंगीत कपडे तुझे घालून रंगीत कपडे फुलपाक दाना बसवावे असा कसा रे मला लागला सांग तुझा रे तुझा लळा असा कसा रे मला लागला सांग तुझा रे तुझा लळा रंग रंगुल्या सान सानुल्या गवत फुला रे गवत फुला असा कसा रे मला लागला सांग तुझा रे तुझा लळा असा कसा रे मला लागला सांग तुझा रे तुझा लळा. तर विद्यार्थी मित्र हो, कवितेची चाल आपण लावलेली आहे, निश्चितच तुम्हाला ती आवडली असेल. मग या कवितेचा जो भावार्थ आहे तो आपण या ठिकाणी आज पाहणार आहोत. बघा पहिली ओळ अशी आहे, रंग रंगुल्या सान सानुल्या गवत फुला रे गवत फुला असा कसा रे मला लागला सांग तुझा रे तुझा लळा.
इंदिरा संत या कवित्रीनी आपले या ठिकाणी एका लहान मुलाचं वर्णन करून सांगितलं आहे की एक लहान मुलगा मित्रांबरोबर माळावरती पतंग उडवण्यासाठी आकाशामध्ये पतंग उडवण्यासाठी खेळण्या बागडण्यासाठी ते गेलेले असतात आणि पतंग उडवत असतानाच एका मुलाचं लक्ष माळावर उमललेल्या माळावर फुललेल्या गवत फुलावर गेले आणि गवत फुलावर गेल्याच्या नंतर तो मुलगा म्हणतोय रंग रंगुल्या सान सानल्या गवत फुला रे गवत फुला असा कसा रे मला लागला सांग तुझा रे तुझा लाडा बघा या ठिकाणी त्या लहान गवत फुलाकडे पाहून तो मुलगा इतका आकर्षित झाला त्याला ते लहान गवताचं फूल इतकं आवडलं की त्याच्यासाठी त्याने विशेषणे सुद्धा वापरली कोणती विशेषण वापरली रंग रंगुल्या साध सानल्या रंग रंगुल्या म्हणजे विविध रंगबेरंगी असणारा असा रंग रंगुल्या विविध रंगांची छटा असलेला सान सानल्या म्हणजे अतिशय लहान रंग रंगुल्या सान सानल्या कोण गवत फुला रे गवत फुला तो गवत फुलाला म्हणतोय की अरे तुझे रंग इतके सुंदर आहे तुझा आकार इतका छोटासा आहे लहान आहे आणि ते पाहून असा कसा रे मला लागला सांग तुझा रे तुझा लढा आणि अशा प्रकारे तुझ्या मी जणू काही प्रेमातच पडलेलो आहे तू मला इतका आवडलेला आहेस की माझं मी भान हरपून गेलेलं आहे बघा दुसऱ्या चरणामध्ये सांगितलंय मित्रांसंगे माळावरती पतंग उडवित फिरताना तुला पाहिले गवतावरती झुलता झुलता असताना बघा हा जो मुलगा आहे मगाशी म्हटल्याप्रमाणे माळ रानावरती कशासाठी गेलेला असतो तर पतंग उडवण्यासाठी गेलेला असतो बरोबर की नाही मग पतंग उडवत असताना त्याचं लक्ष त्या गवत फुलाकडे गेलं आणि गवत फुलाकडे गेल्याच्या नंतर ते गवत फुल कसं असतं वाऱ्यावरती असं झुलत असतं हलत असतं आणि ते हलताना ते झुलताना माझं तुझ्याकडे लक्ष गेलं असं तो मुलगा म्हणतोय आणि जेव्हा लक्ष गेल्याच्या नंतर त्याच्या मनाची अवस्था काय झाली त्या मुलाची बघा दुसऱ्या ओळीमध्ये सांगितलंय विसरून गेलो पतंग भीचा विसरून गेलो मित्राना पाहून तुझला हरपून गेलो अशा तुझ्या रे रंग बघा त्या गवत फुलाला पाहून त्या लहान मुलाची अवस्था इतकी तो हरपून गेलेला आहे तो लहान मुलगा इतका त्या गवत फुलाला पाहून आकर्षित झालेला आहे तो काय म्हणतोय अरे ज्या वेळेस मी पतंग उडवत होतो पतंग मी उडवतोय मी त्या पतंगाला सुद्धा विसरून गेलो मी माझ्या मित्रांबरोबर पतंग उडवण्यासाठी आलेलो होतो त्या मित्रांना सुद्धा विसरून गेलो त्या आकाशातल्या पतंगाला सुद्धा मी विसरून गेलेलो आहे हे सगळं कुणामुळे झालं तर तुझ्या ज्या काही वेगवेगळ्या रंगकळा आहेत म्हणजे विविध रंग तू परिधान केलेले आहेस तुझा ते आकर्षक रूप पिवळस छोटस रूप पाहून मी हरपून गेलो माझं मन रमून गेलं तुझ्याकडे मी आकर्षित झालो आनंदित झालो मोहून गेलो थोडक्यात सांगायचं म्हणजे लक्षात आलं तर अशा प्रकारे तो मुलगा त्या गवत फुलाची हितगुज करतो आहे आता आपण पहिलं कडव पाहिलं या पहिल्या कडव्यामधील काही शब्दार्थ आहे ते तुम्ही नोटबुक मध्ये लिहून घ्यायचे पहिला शब्द आहे बघा रंग रंगुल्या रंग रंगुल्या म्हणजे काय तर रंग रंगुल्या म्हणजे रंग बेरंगी रंग बेरंगी त्यानंतर सान सानल्या सान सानल्या सान सानल्या म्हणजे काय तर लहान किंवा छकुल्या ओके त्यानंतर पुढचा शब्द आहे बघा लळा लळा म्हणजे काय तर प्रेम किंवा माया त्याबरोबर या ठिकाणी नभ हा एक शब्द आलेला आहे नभ नभ म्हणजे आकाश ओके आणि रंगकळा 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 म्हणजे रंगछटा ओके तर हे शब्द आलेले लिहून घेतले सगळ्यांनी ठीक आहे आता आपण याच्या पुढे कवितेतील कडवा आहे तो आपल्याला पाहायचा आहे बघा विद्यार्थी मित्रांनो हिरवी ना
त्या गवत फुलाचं वर्णन केलेलं आहे ते गवत फूल कसं दिसत होतं हिरवी नाजूक रेशीम पाती मुलगा म्हणतोय की अरे हे गवत फूल तुझ्या दोन्ही बाजूला रेशीम पाती आहे दोन बाजूला सळसळती आणि त्या त्या ज्या दोन रेशीम पाती आहे त्या सळसळती म्हणजे हवेवरती डोलताय किंवा हलताय नील निळवली एक पाकळ नील निळवली एक पाकळी पराग पिवळे जन्मती आणि त्या दोन बाजूला ज्या रेशीम पाती आहे त्यामधून एक निळी पाकळी वरती येत आहे आणि त्या पाकळीमध्ये पराग पिवळे जन्मती पराग पिवळे म्हणजेच काय तर फुलातील जे केसर असतं ते केसर त्याला म्हणतात पराग आणि ते झगमगती झगमगती म्हणजे उन्हामध्ये चमचमती उन्हामध्ये ते चमकत आहे तळी पुन्हा अनुभवजे वाणी त्याचबरोबर ही जी काही कळी उमललेली आहे त्याच्याही खाली तळी पुन्हा अनुभवजे वाणी त्याच्या खाली एक गोजीरवाणी गोजीरवाणी म्हणजे सुरेख किंवा सुंदर लाल पाकळी कुळती रे लाल पाकळी कुळती रे कुळती रे म्हणजे फुल आहे म्हणजे बघा त्या सुंदर गवत फुलाचं वर्णन कसं केलेलं आहे दोन्ही बाजूला रेशीम पाती आहे आणि या दोन्ही बाजूला रेशीम पाती वाऱ्यावरती हलताय निळी शार एक पाकळी वर येताना दिसते आणि त्या पाकळीमध्ये पराग जे केसर आहे ते झगमगत आहे त्याचबरोबर या पाकळीच्या खाली तळाला पुन्हा एक सुंदर अशी गोजीरवाणी सुरेख पाकळी पुन्हा खुलत आहे आणि या पाकळ्यांवर पाकळ्यांवरती जे ऊन पडलेलं आहे उन्हामध्ये रंग पाहता भान हरपणे गेले त्या उन्हामुळे तुझं सुंदर रूप आणखीनच बहरलेलं आहे आणि ते सुंदर रूप पाहून माझं भान हरपणे गेले म्हणतेच काय मी तुझं रूप पाहून दंग झालेलो आहे माझी जाणीव मलाच राहिली नाही लक्षात आलं सगळ्यांच्या या कडव्यामध्ये काही शब्द आलेले आहेत ते लिहून घ्या पराग म्हणजे काय पराग पराग म्हणजे फुलातील केस त्यानंतर झगमगती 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 म्हणजे काय तर चमकती झगमगती म्हणजे काय तर चमचमती झगमगती म्हणजे काय चमचमती त्यानंतर खुलती खुलणी खुलणी म्हणजे खुलणी आणि भान हरपून जाणे हरपणे भान हरपणे म्हणजे दंग होणे किंवा स्वतःची जाणीव न राहणे लक्षात आलं सगळ्यांच्या तर अशा पद्धतीनं दुसऱ्या कडव्यामध्ये या ठिकाणी या मुलाने त्या गवत फुलाचं वर्णन केलेलं आहे यानंतरचे जे दोन कडवे आहेत ते आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.